विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आजच्या लेक्चरमध्ये अतिशय कमी वेळात मी तुम्हाला पॅरलल ॲक्सेस थेरम, त्याचं स्टेटमेंट, त्याचं प्रूफ सगळं मी एक्सप्लेन करणार आहे। ओके, एक लक्षात घ्या की तुम्ही प्रीवियस इयर क्वेश्चन पेपर बघा, तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की पॅरलल ॲक्सेस नाहीतर परपेंडिक्युलर ॲक्सेस थेरम प्रत्येक वेळेस विचारलं गेलंय, लक्षात घ्या। ऑलमोस्ट जवळजवळ सगळ्या पेपरमध्ये आहेच म्हणूया आपण, म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे। मग त्याला वेळ घालवायला नको, आपण लक्ष द्या। मी एक रिजिड ऑब्जेक्ट बॉडी अशी कन्सिडर करतोय। हा ॲक्सिस ऑफ रोटेशन आहे, तो ओ या पॉइंट मधून पास होतोय म्हणूया आपण, ठीक आहे। आणि या ॲक्सिस भोवती जी मोमेंट ऑफ एनर्जी आहे ती आय ओ म्हणूया आपण। मी काय करतोय, या ठिकाणी सेंटर ऑफ मास आहे सी म्हणूया आपण, आणि त्यातून पण एक ॲक्सिस पास होतोय असं आपण इमॅजिन करूया, ठीक आहे। आणि या ॲक्सिससाठी मोमेंट ऑफ एनर्जी आय सी असणार आहे। ओके, एक लक्षात घ्या की या दोन ॲक्सिस मधलं डिस्टन्स एच आहे। मग मोमेंट ऑफ एनर्शिया अबाउट एनी ॲक्सिस म्हणजेच कोण सांगा, आय ओ इज इक्वल्स टू काय सांगा, सम ऑफ मोमेंट ऑफ एनर्शिया अबाउट एन ॲक्सिस पासिंग थ्रू इट्स सेंटर ऑफ मास अँड प्रॉडक्ट ऑफ मास ऑफ ऑब्जेक्ट, या ऑब्जेक्ट जे काय मास असेल, आणि इनटू स्क्वेअर ऑफ द डिस्टन्स बिटवीन टू ॲक्सेस। मी तुम्हाला सांगू का, बघा, जे एक्स्ट्रॉर्डनरी मुलं आहेत त्यांना काही इश्यूज येत नाही, कधी त्यांना जमतं, पण ज्यांना वेळ लागतोय ना अशा मुलांसाठी मी काय सांगतोय, स्टेटमेंट पाठ करायला अर्धा तास जाईल तुमचा। हे स्टेटमेंट आहे, लक्षात घ्या। इथं जसं दिसते तसं वाचूया ना आपण। आय ओ म्हणजे काय, मोमेंट ऑफ एनर्शिया अबाउट एनी ॲक्सिस इज इक्वल टू सम ऑफ, आय सी म्हणजे काय ते सांगा ना, मोमेंट ऑफ एनर्शिया अबाउट अ पॅरलल ॲक्सिस, बरं का, आणि पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास, पॅरलल ॲक्सिस शब्द पाहिजे, and product of mass of object and square of the distance between two axes। आता मी काय करतोय, एखाद्या पुस्तकातलं वाचतो स्टेटमेंट, बघूया। बघा की मोमेंट ऑफ एनर्शिया ऑफ एन ऑब्जेक्ट अबाउट एनी ॲक्सिस म्हणजेच कोण, आय ओ इज, ठीक आहे। याच्यासाठी इज किंवा इज इक्वल टू म्हटलं तरी चालेल। याच्यासाठी काय म्हणणार आहे आपण, सम ऑफ मोमेंट ऑफ एनर्शिया अबाउट पॅरलल ॲक्सिस passing through center of mass and product of mass and square of the distance between two axes। म्हणजे स्टेटमेंट तर क्लिअर झालं, लक्षात घ्या। आता याचं प्रूफ द्यायचं आहे आपल्याला। मग आपण काय करूया की या पॉइंटला ना इथं डी नाव देऊया, आणि ह्याच ऑब्जेक्टचा एक स्मॉल इलेमेंट ज्याचं मास डीएम आहे कन्सिडर करूया, आणि त्या पॉइंटला पण डी नाव देतो मी। आणि मी काय करतोय की बघा, ओ सी स्ट्रेट लाईन आहे बरं का, मी ओ डी जॉईन करतोय आणि सी डी सुद्धा जॉईन करतोय। ओके, आता रफली मी तुम्हाला सांगतो की मोमेंट ऑफ एनर्शिया म्हणजे काय असतं, अल्जेब्रिक सम ऑफ एम आय आर आय स्क्वेअर आणि आय इक्वल्स टू 1 to n, ठीक आहे। असा फॉर्म्युला म्हणूया आपण, अल्जेब्रिक सम ऑफ प्रोडक्ट ऑफ मास अँड स्क्वेअर ऑफ द डिस्टन्स, ठीक आहे, बिटवीन दॅट पॉइंट अँड ॲक्सिस ऑफ रोटेशन, बरोबर आहे। आता एक लक्षात घ्या, मग डोकं वापरा तुम्ही। मग आय ओ ची व्हॅल्यू काय येईल रे बाळांनो, आय ओ ची व्हॅल्यू काढण्यासाठी इंटिग्रेशन ओ डी स्क्वेअर डी एम, डी एम म्हणजे मास आणि ओ डी स्क्वेअर म्हणजे डिस्टन्सचा स्क्वेअर, आणि इंटिग्रेशन म्हणजे अल्जेब्रिक सम प्रमाणे येणारच आहे। ओके, मग सांगा बघू, आय सी ची व्हॅल्यू काय येईल, इंटिग्रेशन सी डी स्क्वेअर डी एम येणार। म्हणजे ह्या दोन गोष्टी तर लक्षात आलं का, आय ओ आणि आय सीच्या व्हॅल्यूज हे आपल्याला प्रूफमध्ये लागणार आहे। आता एक सांगतो, जसं मी माझ्या ऑफलाईन क्लासेसमध्ये शिकवतो ना तसं मी शिकवणार, लक्षात घ्या। म्हणजे मी इथं तुम्हाला सांगतोय काय ते बघा, आता याचं प्रूफ द्यायचं आहे मला। मग स्टार्टला मी लिहिणार स्टेटमेंट। ओके, स्टेटमेंट काय लिहिणार मी सांगा, आय ओ, परत रिपीट करायची गरज आहे का, नाही गरज, तरी सांगतो। आणि ऑफलाईन क्लासमध्ये स्टेटमेंट विचारतो मी 5-10 मुलांना उभा करून, ठीक आहे। कारण कसं असतं माहिती आहे का, सगळ्यांना आलं पाहिजे असं माझं म्हणणं असतं, ठीक आहे। आय ओ म्हणजे काय, मोमेंट ऑफ एनर्शिया अबाउट एनी ॲक्सिस is sum of moment of inertia about a parallel axis passing through center of mass and product of mass and square of the distance between two axes। मग तुम्ही स्टेटमेंट लिहावं लागणार आहे बरं का, लक्षात घ्या। स्टेटमेंट लिहिल्यानंतर तुम्ही काय काढणार आहे, डायग्राम। म्हणजे हे प्युअरली थिओरॉटिकल थेअरीसाठी लेक्चर चाललंय, लक्षात घ्या बरं का। आणि हीच मेथड तुम्हाला वापरायची, स्टेटमेंट, डायग्राम। आता डायग्राम काढल्यानंतर आपण शब्द कुठला वापरणार आहे, कन्सिडर। Consider a rigid body as shown in above figure, ठीक आहे। आणि आय ओ म्हणजे काय लिहायचं, लेट म्हणूया आपण। आय ओ म्हणजे ॲक्सिस पासिंग थ्रू पॉइंट ओ, आय सी म्हणजे
पॅरलल ॲक्सिस टू द IO and passing through center of mass म्हणूया आपण. ठीक आहे. M mass of object, H distance between two parallel axes. ठीक आहे. आणि DM म्हणजे स्मॉल इलेमेंट ऑफ ऑब्जेक्ट म्हणूया आपण. ठीक आहे. आता हे झाल्यानंतर ना थोडंसं कन्स्ट्रक्शन करायचं आहे की ड्रॉ परपॅन्डिक्युलर असेल, ह्या लक्षात घ्या. म्हणजे हा टाकायचा तुम्हाला परपॅन्डिक्युलर. तुमच्या टेक्स्टबुक मधलंच नाव वापरणार आहे मी. चला N वापरतो नाव. काय नाव दिलं त्यांनी? N. आता मेन सांगू का तुम्हाला मी की ड्रॉ आपण लिहूया ना, ड्रॉ DN ओके परपॅन्डिक्युलर टू OC प्रोड्युस्ड. नुसतं OC लिहिलं तरी चालेल, काही फरक पडणार नाही. म्हणजे एवढं लिहिलं आपण. ओके. आता मेन मी तुम्हाला सांगू का, प्रूफमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की 2 वेळेस पायथागोरस थेरम आपण यूज करायचं आहे. 2 वेळेस पायथागोरस थेरम यूज करायचं आहे. आता एक लक्षात घ्या, पहिल्यांदा या ट्रायंगलमध्ये जर पायथागोरस थेरम यूज केलं तर मला असं मिळेल की CN स्क्वेअर प्लस ND स्क्वेअर, CN स्क्वेअर प्लस ND स्क्वेअर इक्वल्स टू CD स्क्वेअर. चला याला इक्वेशन 1 म्हणूया आपण. ओके. आणि मोठ्या ट्रायंगलमध्ये जर मी पायथागोरस थेरम यूज केला तर ते महत्त्वाचा पार्ट आहे बरं का. म्हणजे इथं आपण लिहिलं पाहिजे इन ट्रायंगल CND बाय कुठलं थेरम? पायथागोरस थेरम असं आपण लिहिलं पाहिजे. ओके. आता मोठ्या ट्रायंगलमध्ये इन ट्रायंगल ODN बाय पायथागोरस थेरम OD चा स्क्वेअर म्हणजे OD स्क्वेअर इक्वल्स टू ON स्क्वेअर प्लस DN स्क्वेअर. ओके. DN किंवा ND स्क्वेअर. चला इथे ND लिहिले म्हणून ND स्क्वेअर. विद्यार्थी मित्रांनो सांगतो काय बघा, हे अगदी बोर्डसाठी प्रिपरेशन चाललंय आणि मी अगदी सगळ्या मुलांचा विचार करून शिकवतोय. म्हणजे जे टॉपर असतील त्यांना कदाचित हे मेथड नाही आवडणार बाळांनो, लक्षात घ्या. पण मला माहिती आहे अगदी डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं तर मुलांच्या लक्षात राहतं आणि खरोखर त्यांचा कॉन्फिडन्स वाढतो. आणि माझं मेन काम तेच आहे की मेनली मला मुलांचा कॉन्फिडन्स वाढवायचा आहे. म्हणजे मी कसं शिकवलं, 2 वेळेस पायथागोरस वापरायचं आहे. पहिल्यांदा छोट्या ट्रायंगलमध्ये वापरा, नंतर मोठ्या. आणि मोठ्या ट्रायंगलमध्ये वापरताना हा जो ON आहे ना, हा जो ON आहे त्याच्याऐवजी OC प्लस CN लिहा. बरोबर ना. ON म्हणजे OC प्लस CN स्क्वेअर ND स्क्वेअर. मग A प्लस B ब्रॅकेट स्क्वेअरचा फॉर्म्युला वापरा. म्हणजे काय येणार सांगा, OC स्क्वेअर प्लस ट्वाइस OC इंटू CN प्लस CN स्क्वेअर आणि हे आहेच ND स्क्वेअर. पण CN आणि ND म्हणजेच कोण? CD स्क्वेअर. म्हणजे या दोघांच्या ऐवजी CD स्क्वेअर लिहिणार आहे मी. म्हणजे इथं लिहिणार मी OD स्क्वेअर इक्वल्स टू OC स्क्वेअर प्लस परत CD स्क्वेअर आणि प्लस ट्वाइस OC इंटू CN. आता याच्यानंतर काय करायचं सांगतो, 2 स्टेप करायच्या की प्रत्येकाला DM न मल्टिप्लाय करा आणि पुन्हा त्याला इंटिग्रेट करा. प्रत्येकाला DM न मल्टिप्लाय करा आणि इंटिग्रेट करा. आता मी काय करतोय बघा बाळांनो, लक्षात घ्या की थोडंसं ना ही फिगर मी पुसणार आहे बरं का. मी पुसतोय आणि इथं लिहितोय, लक्षात घ्या. आणि तुम्ही स्क्रीनशॉट घेतलेलाच असणार आहे किंवा ही पुस्तकात फिगर आहेच जशी तशी. मी तिथे काय करतोय, OD स्क्वेअरला DM न मल्टिप्लाय करतोय, OC स्क्वेअरला सुद्धा DM न मल्टिप्लाय करतोय, CD स्क्वेअरला DM न मल्टिप्लाय करतोय आणि ट्वाइस OC इंटू CN ला सुद्धा DM न मल्टिप्लाय करतोय. पुन्हा त्याला मी इंटिग्रेट करणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे इंटिग्रेशन OD स्क्वेअर DM, इंटिग्रेशन OC स्क्वेअर DM, इंटिग्रेशन CD स्क्वेअर DM. ओके. CD स्क्वेअर DM बरोबर आहे ना आपलं. ठीक आहे. आणि प्लस ट्वाइस इंटिग्रेशन ट्वाइस OC इंटू CN इंटू DM. माझा एका मी इथं फिगर पुसले, मी पुस्तकातले फिगर घेतो, लक्षात घ्या की OD स्क्वेअर DM जे आहे ना, मगाशी मी लिहून दाखवलं होतं व्हिडिओच्या अगोदर, म्हणजेच IO. OC स्क्वेअर DM. ओके. मी सांगतो, लक्षात घ्या की हे जे आहे ना OC स्क्वेअर DM समजून घेण्याचा प्रयत्न करा. मी काय सांगतो ते लक्षात घ्या. मग OC स्क्वेअर DM ची व्हॅल्यू काय येणार सांगतो. OC ची व्हॅल्यू तुम्ही फिगरमध्ये बघा H आहे. म्हणजे हा H कॉन्स्टंट. 1 इंटू DM. मग आता मी काय करतोय बघा, समजून घ्या. 1चं इंटिग्रेशन x असतं, तसं 1 DM चं इंटिग्रेशन m येणार आणि OC ची व्हॅल्यू मी h स्क्वेअर टाकतोय प्लस CD स्क्वेअर DM म्हणजेच कोण IC आणि OC डॉट CN याची व्हॅल्यू बाळांनो 0 येणार आहे. का 0 आहे तुम्हाला सांगतो. का C म्हणजे सेंटर ऑफ मास ना, म्हणजे CN जे आहे ना, मग ते मास इक्वली डिस्ट्रीब्यूट असणार आहे. त्यामुळे त्याची व्हॅल्यू इंटिग्रेशन CN DM ची व्हॅल्यू 0, डायरेक्टली 0 लिहायचं, जास्त प्रूफ द्यायची गरज नाही. मग झालं काय मिळालं आपल्याला की IO इक्वल्स टू IC प्लस MS स्क्वेअर, हेन्स द प्रूफ म्हणूया आपण. ओके. मग विद्यार्थी मित्रांनो,
पॅरलल ॲक्सेस थेरम आपण 10 मिनिटात कंप्लीट केलं. मी तुम्हाला सांगतो यात महत्त्वाचं काय, स्टेटमेंट महत्त्वाचं आहे. स्टार्टलाच स्टेटमेंट लिहायचं आहे आपल्याला आणि ते चुकीत लिहिलं तर मग स्टेटमेंट तुम्ही चुकीचं लिहिताय आणि सगळं प्रूफ बरोबर आहे, याला अर्थ नाही, हे लक्षात घ्या. तर माझं म्हणणं काय बघा, स्टेटमेंटवरती फोकस करा. जर तुम्हाला अशा स्टेटमेंटवरून सेंटेन्स फॉर्म करायला जमले तर तुमचं पुढचं काहीच तुम्हाला अवघड जाणार नाही. मी माझा वैयक्तिक तुम्हाला सांगतो, ओके, किंवा मी कालचा माझा एक्सपिरियन्स शेअर केलेलाच आहे तुमच्याबरोबर, इंजिनिअरिंगचा म्हणूया आपण, सकाळच्या लेक्चरमध्ये पण तो शेअर केलेलाच आहे, तोच महत्त्वाचा आहे. जोपर्यंत तुम्ही पाठांतर करणार आहे काहीच लक्षात न घेता काही उपयोग होणार नाही. आणि ते अगोदर कितीही पाठांतर करा, एक्झाम चॉईस परत रिपीट पाठांतर करावं लागतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे ते नको आहे. मग तुम्हाला करायचं काय, तुम्हाला मेन काय करायचं आहे लक्षात घ्या. ओके, मेन तुम्हाला आयओ म्हणजे काय, आयसी म्हणजे काय, हे कसं लिहायचं हे जरा समजून घ्या ना. एकदा या वर्षभरात, आता वर्ष कुठलं 2-3 महिन्यात तुम्ही तरी जमलं ना, तरी इंजिनिअरिंगला तुम्हाला नक्की फायदा होईल. ठीक आहे, मग पॅरलल ॲक्सेस कंप्लीट करा. मला सुचवा, एका मुलानं मला सुचवलं होतं की पॅरलल ॲक्सेस थेरम घ्या म्हणून. ओके, आणि काल बऱ्याच मुलांचे मेसेजेस आले कमेंट्समध्ये, बऱ्याच मुलांचे. आता जगदाळेसारखा मुलगा एक आहे, A71 जगदाळे, किंवा बरीचशी मुलं आहेत. आता टिपिकल एकाच मुलाचं नाव घेतलं पण बाकीचे नाराज होऊ नका, खूप मुलांचं प्रेम आहे, लक्षात घ्या. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की सबस्क्रायबर नक्की वाढतील तुमचे. मित्रांबरोबर शेअर करा, लाईक करायला विसरू नका, लक्षात घ्या. आणि तुम्हाला कुठल्या पॉईंटवर पाहिजे ते मला सांगा बरं. ते फिजिक्स असू दे, केमिस्ट्री असू दे, मॅथ्स असू दे, तुम्ही पॉईंट मला सांगा कॉमेंटमध्ये तुम्हाला काय हवं आहे. लवकरात लवकर त्यावर व्हिडिओ कंप्लीट करेन मी आणि तुम्हाला प्रोव्हाइड करेन. ठीक आहे मित्रांनो, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.